या आईवडिलांनी त्यांच्या मुलांना त्यांच्या डोळ्यांत देखत प्राण सोडताना पाहिलंय. 2 महिन्यांपासून ते 5 वर्षांपर्यंतच्या या चिमुकल्यांना त्यांच्या पालकांनी फक्त खोकल्याचं औषध दिलं होतं. पण त्यानंतर त्यांची लघवी बंद झाली, शरीराला सूज आली आणि किडनी खराब झाली. ब्रेन हेमरेज हो गया, ब्लड नाक में से ब्लड निकल गया, लंग्स ब्रस्ट हो गए उसके. डॉक्टर साहब बोलने लगे कि ये बच्चा अभी 99% खत्म हो चुका है. Syrups produced by Maiden Pharmaceuticals Limited in India. जागतिक आरोग्य संघटनेने इशारा दिला होता की द गांबियामध्ये झालेल्या या मृत्यूंसाठी मेडन फार्मास्युटिकल्स या भारतीय कंपनीने बनवलेले 4 कफ सिरप जबाबदार असू शकतात. या सिरपमध्ये गरजेपेक्षा जास्त प्रमाणात डायथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल होतं, जे शरीराला नुकसानकारक ठरतं, मृत्यूही ओढवू शकतो. When I read a medicine, I see it from India. I hardly touch that medicine. I don't even use that medicine. या कफ सिरपमुळे द गांबियामध्ये सुमारे 70 बालकांचा तर भारतातल्या जम्मूमध्ये आतापर्यंत 12 बालकांचा मृत्यू झाल्याचं उघड झालंय. हे औषध बनवणाऱ्या कंपनीने हे आरोप मात्र फेटाळले आहेत. जम्मूपासून द गांबियापर्यंत आपल्या काळजाचे तुकडे गमावलेल्या या आईवडिलांना आता फक्त एकच गोष्ट हवी आहे, न्याय. हम इंसाफ चाहते हैं. जो दवाई बनाने वाले हैं उनको कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए. द गांबिया तसंच जम्मूमधल्या या मृत्यूंमुळे भारताच्या विश्वाची फार्मसी या प्रतिमेला तडा गेलाय. द गांबिया सरकारने या मृत्यूंचा दोष मेडन फार्मालाच दिला आहे. मात्र या कंपनीने तसंच भारत सरकारनेही हे आरोप फेटाळले आहेत. हमने यहाँ सैंपल हमने भी लिया, हमने लेके उसका सैंपल को चेक किया तो पास हो गया. 1 ऑगस्टला संसदेत एका प्रश्नाच्या उत्तरात केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार म्हणाल्या होत्या की द गांबिया प्रकरणात त्या फार्मा कंपनीने गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेसचं पालन केलं नाही, ज्यानंतर त्यांना शो कॉज नोटीससुद्धा पाठवण्यात आली आहे आणि त्यांना सोनीपत स्थित कारखान्यातलं पूर्ण उत्पादनही थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आम्ही मेडन फार्मास्युटिकल्सची बाजू जाणून घ्यायला त्यांच्या दिल्लीतल्या कार्यालयालाही भेट दिली, पण कोणीही बोलायला तयार नव्हतं. मात्र त्यांनी यापूर्वीच एका निवेदनात हे सगळे आरोप फेटाळले आहेत. तिकडे द गांबियामध्ये मात्र कुणालाच त्यांच्यावर भरोसा नाही. I completely disagree with that. Completely, because we have evidence that we tested these drugs. These drugs contain unacceptable amounts of ethylene glycol and diethylene glycol. The results are there and the results speak for themselves. And these were imported directly from India, manufactured by Median. मृतांमध्ये 3 वर्षांचा लामीन सुद्धा होता. त्याला ड्रायव्हिंग सीटवर त्याच्या वडिलांच्या मांडीत बसायला खूप आवडायचं. एक दिवस त्याची तब्येत बिघडली. डॉक्टरांनी जी औषधं लिहून दिली त्यात ते कफ सिरपही होतं. If I'm saying this, I feel that I regret why I give Lamin these medications. Because Lamin was insisting not to drink the medications. But I don't know, I forced Lamin to drink the medication. Lamin drink the medication. लवकरच लामीनला भूक लागणं बंद झालं. त्याची लघवीही कमी झाली. डॉक्टरांनी सांगितलं की लामीनला किडनीचा विकार झालाय. ते औषध घेतल्यानंतर 7 दिवसात लामीन दगावला. I feel like any one of those parents. I feel like taking my child to a hospital just to be drugged and he died. The system that's supposed to protect them is the very system that has exposed them. द गांबियाला 3 बाजूंनी सेनेगलने वेढलंय, जिथून या देशात माल सहज येत जात असतो. पण आता या सीमांवर गस्त वाढवल्याचं सरकारने म्हटलंय. मात्र गेल्या वर्षभरात इथल्या आरोग्य व्यवस्थेत काहीही बदललेलं नाही, असं या मृत बालकांचे कुटुंबीय सांगतात. आता त्यांना फक्त न्याय हवाय. हीच न्यायाची मागणी इथून हजारो किलोमीटर दूर असलेल्या जम्मूमध्येही होते.
डिसेंबर 2019 ते जानेवारी 20 दरम्यान इथे याच कफ सिरपमुळे 12 बालकांचा मृत्यू झाल्याचं उघड झालंय. यापैकीच एक होता 2.5 वर्षांचा अनिरुद्ध. अनिरुद्धचा हा हॉस्पिटलमधला व्हिडिओ त्याच्या मृत्यूच्या 3 दिवसांआधीचा आहे. सांस नहीं ले पाता था आराम से, कुछ खा नहीं पाता था, आंखें खोलना मुश्किल हो गया था क्योंकि उसकी स्वेलिंग ज़्यादा हो चुकी थी उसके फेस पे, आंखें खुलती नहीं थी उसकी. क्या कर रहे हो? दुर्गम भागांमध्ये राहणाऱ्या या कुटुंबियांशी बोलताना त्यांचा राग, त्यांची हतबलता जाणवते. आपलं म्हणणं कुणीतरी ऐकावं अशी त्यांची इच्छा आहे. ये बेमौत मारे गए हैं. जिस मैन्युफैक्चरर ने ये दवाई बनाई और जो ड्रग्स कंट्रोलर्स के ऑफिसर्स थे, दे फेल टू परफॉर्म देयर ड्यूटी. उन्होंने अनचेक्ड जो स्पूरियस ड्रग था वो बिकने दिया. अगर उस टाइम कॉग्निजेंस ली होती सरकार ने तो गांबिया में ये नहीं होता. इथल्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांनी त्यांची पूर्ण जबाबदारी पार पाडली होती. लीगल सैंपल हमने लिफ्ट करके पहले हमने RDTL में भेजा, रीजनल ड्रग टेस्टिंग लेबॉर्ट्री चंडीगढ़ में. वहाँ से जो रिपोर्ट आई उसमें उन्होंने बताया कि देयर इज़ अ प्रेजेंस ऑफ डाइथिलिन ग्लाइकोल 34.something%. इट वाज नॉट अ फाइनल रिपोर्ट. हमने एपलेट अथॉरिटी, एपलेट लेबॉर्ट्री में भेजा, CDL कैलकाटा में, और वहाँ से भी वो रिपोर्ट अपहेल्ड होके आई. उसके बाद हमारा इन्वेस्टिगेशन पार्ट स्टार्ट हुआ. जम्मू आणि द गांबिया दोन्हीकडच्या पीडित कुटुंबियांना आशा आहे की असं काहीतरी करावं ज्यामुळे अशा बालकांचे मृत्यू रोखता येतील. गांबियामधल्या बालकांचे पालक म्हणतायत की गरज भासल्यास ते भारतीय किंवा अगदी आंतरराष्ट्रीय कोर्टांची दारं ठोठावतील. साडेतीन वर्षांचा कनिश, 2 वर्षांचा बन्ना, 11 महिन्यांची जान्हवी, 10 महिन्यांची आई साटू अशी आणखी बरीच नावं आहेत. यांच्या कुटुंबियांची मागणी आहे की न्यायव्यवस्थेने दोषींना शिक्षा द्यावी. पण त्यांना माहिती आहे की न्यायासाठीची वाट प्रदीर्घ आणि खडतर असणार आहे.